Head towards the mark. Let's go. Let's go. Let's go. चलना डायरेक्ट ना मारू ओके आगे गाड़ पहले बोल ना अरे मैं यानी गाड़ी तीन नंबर में क्या करूँ चल पार्टी में आते हैं तो मर गए गाड़ी फोड़ चल जाओ बे प्रणय चल लवकर तुझा फ्लेम थ्रोअर पाहिजे कोणाचा फ्लेम थ्रोअर ये ना तुझ्याकडे कुठची का नाही स्पेअर गन M4 वाल्याच आहेत मी मारणार आहे M4 ने मारतो ना त्याच्या बोलायचं रे मला कसल्या मला M4 द्या मी गॅस बॉटल देतो की ठीक आहे घर में ना तो घुस यार आ जाता है नीचे चल सबको मार देंगे चलो नीचे चल घर में न उतर यार पब्लिक आली
हम्म. तुझ्या साईडला येतो एलियन. चल टायरेंट आला प्रणय टायरेंटला मारलो. चल ना आता बघ जवळच आहे. मी 100च्या वर 100च्या वरती मारले. किती आहे काय? पण मीच मारणार. माणसं नसते बाय. तूच मारणार आहे चालल्या. आता टॅरेंट गेला वाटतं. आगेकडे येत नाही. मेला तुम्ही मारलास. मी मारलाच. ओ शिट. आम्ही AWM घेतो. बाटल्या टाकल्या. स्विमिंग पूल मध्ये मारू झाला. Enemies ahead. दोन जण आहेत ते. कन्नड पाहिजे लिंक बनवायचं माणसं
सेकंड त्याची इंडिया बाहेर महिला किती कमी मारले 124